व्हायला त्यात सरी टाक सोडले का त्या खुदावर टाकून की सोडू शिकटा माणूस गावात चोर पैकी 20 रुपये वाचतो 500 करोड पैसे शोध जबीबान खुदा ते कंट्रोल होता चेंडा मी खर्च केले लास पे काम केले जुळती का बेकार अशी जहन्नम तनजन पैसे वय मग Pásame a grupo. no va a ver. जब मीटिंग हो रही थी तो उस hả ừ Let's
No,